नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचे मनपूर्वक स्वागत झटपट रेसिपीमध्ये. आज आपण बनवतोय तिप्पट फुलणारी साबुदाण्याची कुरडई अगदी सोप्या पद्धतीने. 1 वाटी साबुदाणा आणि मीठ. हा 1 वाटी साबुदाणा आपण बाउलमध्ये ओतून 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. साबुदाणा मी धुवून घेतलेला आहे. आता साबुदाणा बुडेपर्यंत त्यामध्ये पाणी ओतूया. हा साबुदाणा आपण 2 तासासाठी असाच भिजत ठेवणार आहोत. 2 तासानंतर पाहूया आपण छानपैकी साबुदाणा भिजलेला आहे. आता त्याच वाटीने आपण 2 वाट्या पाणी घेणार आहोत आणि पाण्याला खळखळून उकळी आणणार आहे. ही प्रोसेस आपण संध्याकाळी करत आहोत, कारण हा साबुदाणा आपल्याला 10 ते 12 तास भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा रात्रभर भिजत ठेवण्यासाठी या ठिकाणी मी घट्ट झाकणाचा डबा घेतलेला आहे. हा भिजवलेला साबुदाणा आपण डब्यामध्ये ओतूया. पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. हे उकळलेले पाणी आता डब्यामध्ये ओतून 10 ते 12 तासासाठी डबा आपण असाच ठेवणार आहे. झाकण बंद करून रात्रभरासाठी याच पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहूया आपण साबुदाणा छानपैकी फुललेला आहे. आता हा साबुदाणा आपण वाटून घेणार आहे. हा आपण 2 पद्धतीने वाटणार आहे. या ठिकाणी मी चाळणीमध्ये वाटीच्या साहाय्याने वाटून घेत आहे. पुरणाची चाळण असेल तर त्याने देखील तुम्ही वाटू शकता. या ठिकाणी माझ्याकडे स्टीलचं पुरण यंत्र आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. या पद्धतीनं देखील आपण साबुदाणा वाटून घेऊ शकतो. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही साबुदाणा वाटून घ्या. कुरडई पाडण्यासाठी आपण या ठिकाणी सोऱ्या घेतलेल्या आहे. सोऱ्यातली 3 नंबरची चकती घेतलेली आहे. साबुदाण्याचे पीठ आपण सोऱ्यामध्ये जेवढे बसेल तेवढं भरून घेऊया. सोऱ्या बंद करून लगेचच याच्या आपण कुरडया तयार करायला घेणार आहोत. कुरडया तयार करण्यासाठी या ठिकाणी मी पॉलिथिनचा पेपर अंथरलेला आहे. या पद्धतीने सोऱ्याच्या साहाय्याने कुरडई बनवायची आहे. जास्त मोठ्या मी कुरडया बनवलेल्या नाहीत, मध्यम आकाराच्याच कुरडया बनवलेल्या आहेत. छान पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत. या कुरडया आपण 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. छानपैकी कुरडया वाळून तयार झालेल्या आहेत. हे आता आपण तळून पाहूया. छान अशा तिप्पट आपली कुरडई जवळपास फुलत आहे. पाहू शकता तुम्ही. या पद्धतीने तुम्ही कुरडई बनवून पहा.